This program is sponsored by BPL Happy Little Things. नमस्कार. तुमका सगळ्याक राधिका कामत सातोस्कराचो प्रुडंट मिडियात येवकार. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती अशी एक म्हण आम्ही लहानपणांतल्यान आयकून आयिल्ली आसात. पण खरें म्हळ्यार ह्या म्हणीचो खरो अर्थ एका मनशाक पळयतकर कळटा. आनी त्या मनशाक पळयतकर आमकां खरें म्हळ्यार विश्वास बसता की आजूय आयच्या युगात सुद्धा अशे मनीस आसतात. हय, हांव उलयतां जीवन आनंद संस्थेचे संदीप परब हांचे विशयी. संदीप परब हे एक अशे व्यक्ती जावन आसात जे निराधारां खातीर आधार जावन आसात. खूबशे निराधार जे रस्त्यार भोंवतात, जांकां घर ना, दार ना, जांकां सोयरी दायरी ना, अशा मनशांचो आधार म्हळ्यार संदीप परब. कुडाळ हांगा स्थापन जाल्ली जीवनानंद संस्था तांचो मा आसरो घर हे निराधारां खातीरची हे घर आतां गोंयान ओपा खांडेपार हांगा निकतेच सुरू जालां. जून म्हयन्याच्या 18 तारखेक मा आसरो घराचे ओपा खांडेपारा उद्घाटन जालें. आमी आज खरें म्हळ्यार खासा हांगा आयिल्ली आसा. प्रुडंट मिडियाची पुराय टीम हांगा मा आसरो घरान ओपा खांडेपारा आयिल्ली आसा. आज तुमकां सगळ्यांक आमी त्या मा आसरो घराचे दर्शन घडयतलीं आनी संदीप परब हांचे कडेनूय आमी आज उलयतलीं. आज जीवन आनंद संस्थेचे संदीप परब आमच्या बरोबर आसात. हांवें फक्त थोडक्यात सांगलां, पूण जेन्ना आमी संदीप परबा कडेन उलयतलीं तेन्ना आमकां कळटलें की संदीप परब नेमके निराधारां खातीर करतात कितें. तांकां आमी येवकार दिवया. म्हज्या बरोबर आसात संदीप परब. नमस्कार सर. नमस्कार सर. मला खरं म्हणजे विचारायचं आहे सर्वात आधी की तुमचा जन्म मूळचा कुठचा आणि तुम्ही ह्या निराधारांच्या बद्दल तुम्हाला आपुलकी कशी काय वाटायला लागली. अच्छा, माझा जन्म कोकणात कुडाळ तालुक्यात. वडील मिल कामगार. पहिलं शिक्षण मुंबईत झालं, त्यानंतर मिल कामगार असल्यामुळे बंद झाल्यामुळे माझं पूर्ण नंतरचं शिक्षण कोकणात कुडाळ तालुक्यात पूर्ण झालं. शिवाजी इंग्लिश स्कूल, संत्राळ महाविद्यालय. त्यानंतर 94ला मी माझ्या काकांकडे मुंबईला राहायला गेलो आणि हॉटेलमध्ये जॉब करणं, गाड्या धुणं, गॅरेजमध्ये काम करता करता असंच एक श्रीनिवास सावंत, राम अडसूळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझी सेवा सुरू झाली 1999 पासून. ह्या सगळ्या घटनेकडे माझे येण्यासाठी माझे आजी आजोबांची खूप पुण्याई आहे. त्यांनी काही आम्हाला हे तत्त्व आणि प्रिन्सिपल घेऊन जगवलं आम्हाला. त्यानंतर माझे काका रामदास परब, रावजी परब, नंतर आई वडील, माझा भाऊ, माझी पत्नी, माझा मुलगा, या सगळ्यांच्या सपोर्टमुळे ह्या फील्डला आलो. अजून एक सांगा असं वाटतं की मी सुरुवातीला ह्या निराधारांकडे येण्यापूर्वी मी रस्त्यावरच्या मुलांसोबत एक 4 वर्ष काम केलं. HIV एड्सबरोबर काम केलं मुंबईमध्ये. झोपडपट्टी असण्यांबरोबर काम केलं. आणि हे सगळं करत असताना रस्त्यावरचे वृद्ध असेच मरत होते, विशेषतः कुर्ला, सांताक्रूज, बांद्रा, खार एरियामध्ये. डोळ्यांसमोर तुम्ही बघितलं? हां, हे सगळं बघत होतो मी. आणि अन्न नाही, वस्त्र नाही, निवारा नाही, त्यांना मूलभूत अधिकारही मिळत नव्हते. आणि हे कुठेतरी चित्र थांबवलं पाहिजे होतं. ते असेच मेल्यानंतर पोलीस आपल्या पद्धतीने त्यांचं अंतिम संस्कार करत होते. आणि ती पण माणसंच आहेत, ते पण आपलेच बांधव आहेत. हा एक भावना आली म्हणून एक निराधारांच्या प्रती, वृद्धांच्या प्रती काम सुरू केलं. आणि मग वृद्धांबरोबरच मग मनोरुग्ण भेटले, अपंग भेटले, मतिबंध भेटले. मग रस्त्यावरचा जो सगळा जो आहे तो आमचे सगळे बांधव आहेत असं समजून ह्या कामांकडे वळलो. मग तुमचा सगळ्यात आधी तुम्ही तुमचा आश्रम कुडाळ येथे सुरू केला, संवित आश्रम.
हो, कुडाळला सुरू केला आहे. तर आमचे मुंबईत एक 4 आश्रम आहेत. सुरुवातीचं आमचं एक वीणाताई गवाणकरांचं कारवर हे पुस्तक होतं, त्याच्यावर नाव ठेवलेलं आहे ते कारवर डे नाईट शेल्टर खारचं. त्यानंतर विरारचा समर्थ आश्रम, त्यानंतर आम्ही एक संविता आश्रम कुडाळला सुरू केला आहे, ओके पंढूर या गावीत. ओके. म्हणजे एकूण ह्या 4ही आश्रमात आता भर पडली आहे. गोव्यात तुम्ही सुरू केलाय 5वा आश्रम तुमचा, हो हो, मा आसरोघर. मा सो आता या 5ही आश्रमात मिळून एकूण किती निराधार लोक राहतात? आता आमच्याकडे सध्या 187 लोक आहेत सगळे. 187 पूर्ण 187, हो, 5ही पाचही आश्रमात आश्रमामध्ये, हो, हो. 187. आणि त्याच्यात फिमेल्स पण आहेत? हो, वृद्ध, अपंग, मतिमंद, म्हणजे महिला, महिला. मुलं आहेत, छोटी छोटी मुलं. ओके. आणि त्या छोटी छोटी जी मुलं आहेत हां. त्यांच्या शिक्षणाची कशी काय जबाबदारी तुम्ही पेलता? म्हणजे तुमची एकूण हे आश्रम चालवताना तुम्हाला आर्थिक चणचण नाही भासत का? म्हणजे तुमची आर्थिक जी गरज आहे ती कशी काय तुम्ही पूर्ण करतात? कारण हे एवढे आश्रम असे चालवणे खरं म्हणजे सोपं नाही आहे. कारण कुठच्याही गोष्टीसाठी आधी लागतो तो पैसा, पण ह्या पैशांची गरज तुम्ही कशी काय भागवता? एक असं एक विश्वास आहे की चांगलं काम केलं की लोकांचा सपोर्ट मिळतो, चांगल्या माणसांचा सपोर्ट मिळतो. त्या माध्यमातून कोण वाढदिवस येऊन साजरे करतात, आश्रमात काम बघतात, काम जाणून घेतात. मुलांचं शिक्षणाचं, आमची काही मुलं ग्रॅज्युएट झाली, M.Com झाली, B.Com झाली आहेत. तुमच्या आश्रमातली मुलं आश्रमातली शिकून मुलं M.Com वगैरे झाली? M.Com B.Com झालीत. त्यांची लग्न लावून दिलीत. काही मनोरुग्ण ज्या महिला गरोदर मिळतात त्यांची डिलिव्हरी, त्यांची नामकरण विधी आणि त्यांचं पूर्ण शाळा आणि सगळं ते सगळं सिस्टमॅटिक चालू असतं सगळ्या गोष्टीत. आर्थिक मदत ही कोणी वाढदिवस साजरे करतात, कोण जे पहिले श्राद्ध घालायचे की 12वं 13वं घालायचं, ते आता तो खर्च टाळून लोक आमच्याकडे येऊन आमच्यामध्ये अन्नदान करतात. ओके. अशातून सो लोकांच्या सपोर्टमुळे तुमचा आश्रम चालतो. आणि सरकारकडून काही मदत मिळते का? सरकारकडून एक काय ते मुळातच आमच्याकडे आधार कार्ड नाही आहेत, रेशन कार्ड म्हणजे जे नाही, निराधार त्यांची आधार कार्ड नाही आहेत. त्यामुळे सरकारी पातळीवर आम्हाला फक्त शासकीय लेवलला म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स किंवा पोलीस स्टेशन्स ह्या लेवलला जी काय मदत मिळते तेवढीच. बाकी आर्थिक असं मदत आम्हाला इथे कोकणात किंवा गोव्यात मिळत नाहीत किंवा मुंबईतही काही तसं विशेष मिळत नाही सर. पण आता तुम्ही इकडे गोव्याला जो मा आश्रोघर आता सुरू केलाय, तुम्ही जूनमध्ये सुरू केला, निघते काय 1-2-3 महिने होत आले. तर इकडे जो तुम्ही मा आश्रोघर आता सुरू केलाय, ही जागा तुम्हाला कशी काय मिळाली, कुठची? गोव्यात सुरू करायचा उद्देश आधी मी सांगतो यासाठी गोष्ट की गोवा हे असं एक सुंदर राज्य आहे की जिथे समुद्रकिनारे आहेत, निसर्ग संपन्न आहेत, धार्मिक स्थळं आहेत आणि हे बघण्यासाठी जगभरातले पर्यटक गोव्यात येतात. आणि जगभरातले पर्यटक ज्यावेळी जाता बघतात की काही रस्त्यावर म्हापसा म्हणा, मडगाव स्टेशन्स म्हणा किंवा तुमचं GMC मेडिकल समोर जे पडलेले बांधव आहेत, काही नशाग्रस्त असतात, काही दुर्धर आजाराने ग्रस्त असतात, ते चित्र हे जगभरातल्या पर्यटकांना भारतातच असं वाटतं. बरोबर. कारण ते कुठे सगळे भारतात फिरायला त्या कदाचित वेळही नसेल, पण हे भारतात असं पण आहे का किंवा गोव्यात असं काय आहे का, म्हणून आम्ही गोव्याकडे वळलो. आणि दुसरी गोष्ट की गोव्यातले बरेच बांधव, निराधार बांधव ज्यांना आम्हाला कुडाळच्या संविता आश्रमात दाखल करावं लागत होतं आणि हे कुठे थांबलं पाहिजे लिगलच्या दृष्टिकोनातून. गोव्यातलं तिथे पुनर्वसन गरजे आहे. पुन्हा भाषेचा प्रश्न असतो. पुन्हा जर संवादासाठी समभाषा मिळाली तर त्यांचा बोलणारा संवाद साधणारा जर कोकणीच मिळाली तर त्यांना जीवन जगणं अधिक चांगलं होतं, म्हणून गोव्याकडे वळलो. आता ह्या जागेचं सांगतो, ही जागा जी आहे ती खरंच ग्रेट अनिला पंडित यांची ही जागा, त्यांचे पुतण्यांनीही आम्हाला, पंडित काकूंनीही आम्हाला जागा आमच्या ताब्यात दिली. काय होतं की आमच्याकडे हे आश्रम वाढू नये म्हणून आम्ही शाळा, कॉलेज, महाविद्यालय किंवा अनेक ग्रुप आहेत तिथे जाऊन आम्ही प्रेझेंटेशन दाखवतो. माणसांची सध्याची ही परिस्थिती आहे आणि आपण माणूस म्हणून काय करता येईल ह्या माणसांसाठी, म्हणून आम्ही फिरत असतो ना. त्या दरम्यान ही जागेची ओळख झाली आम्हाला. बरोबर. म्हणजे आता इकडे मा आश्रोघरमध्ये एकूण किती बांधव आहेत? मा आश्रोघराची संकल्पना आम्हाला निराधारांसाठी जर पुनर्वसन केंद्र असलं तरी आम्हाला इथे हे ठेवून डम्पिंग ग्राउंड नाही करायचं. की आत्ता आमच्याकडे 9 आहेत, परंतु आमच्याकडे ह्याच्या माध्यमातून गोव्यातल्या काही लोकांना घरी सोडवण्याची आम्ही मोठी प्रक्रिया पार पाडलेली आहे. इथून पुनर्वसनाची, जे चुकून माकून रस्त्यावर उरतात, ज्यांना आपली आठवण वगैरे राहत नाही,
अशांना तुम्ही घरी सोडता? घरी सोडतो. म्हणजे इकडे तुम्हाला महासरोगरमध्ये जे तुम्ही बांधव आणतात, निराधार बांधव, त्यांना इकडे आणताना मग पोलिसांची आणि हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांची, डॉक्टरची पण मदत लागते ना? हो, खूप मदत लागते. ती कशी काय तुमची? हो, विशेष कौतुक म्हणजे म्हापसा पोलीस स्टेशनचं, फोंडा पोलीस स्टेशनचं खूप कौतुक करावं लागतं की आम्हाला त्या दोन लोकेशन खूप सपोर्ट मिळतो. लिगल ज्या प्रोसिजर करण्यासाठी ते आम्हाला मदत करतात. हॉस्पिटलला फोंडा गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, ते आम्हाला जे काही टेस्ट करण्यासाठी HIV, CBC म्हणा किंवा आता जे RT-PCR हे टेस्ट करण्यासाठी ते आम्हाला मदत करतात. पण सगळ्यात महत्त्वाचा एक मोठा प्रश्न म्हणजे आता काय की तुम्ही एक संसारी पुरुष आहात, तुम्हाला बायको आहे, मुलगा आहे, तुम्ही पूर्ण दिवस या निराधार बांधवांसोबत असतात. म्हणजे कुठे जर तुम्हाला फोन आला रात्रीचा किंवा दिवसा कधीही फोन आला की कोणतरी निराधार बांधव रस्त्यावर आहे, मग तुम्ही तिकडे निघून जातात. मग एकदा असं होतं की त्या निराधार बांधवाला तुम्ही पोलीस स्टेशनची सगळी प्रक्रिया पूर्ण करून त्यांना आश्रमात आणून दाखल होईपर्यंत एकदा पूर्ण दिवस जातो. सो अशा वेळी तुम्हाला तुमच्या पत्नीकडून, तुमच्या मुलाकडून, तुमच्या फॅमिलीकडून कसा काय सपोर्ट मिळतो? कारण हे एवढं सोपं नाही आहे. कारण कुठच्याही पत्नीला आपल्या पतीचा सहवास हवा असतो, मग मुलाला आपल्या पित्याचा सहवास हवा असतो, मुलांचे काहीतरी अभ्यास असतात, त्यांचे शाळेतील कार्यक्रम असतात. अशा वेळी कसं काय तुमचं ॲडजस्ट होतं? सुरुवातीला सगळ्या गोष्टीसाठी, कारण रस्त्यावर जाऊन आंघोळ घालणं, जखमातले किडे काढणं, असं काम करत परत घरी जाऊन सगळं हे करणं, हे थोडासा विरोध होता. पण तिने ॲक्सेप्ट केलं, म्हणजे मिसेसने आणि माझ्या मुलाने ॲक्सेप्ट केलं की हे असं चांगलं काम करतायत आणि त्याला आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे ती पण बऱ्याच आम्हाला आता आश्रमामध्ये सपोर्ट करते. मुलगा पण आश्रमामध्ये येऊन जे काय शक्य होईल ते पण तुम्हाला हेल्प आता हेल्प करतात खूप इकडे. आणि तुमच्या घरी आणखी म्हणजे पत्नी आणि मुलाव्यतिरिक्त आणखी माझे आई बाबा आहेत. आई माझी सगळ्याची गुरु आहे किंवा माझी प्रेरणास्थान आहे. भावाचा मला खूप सपोर्ट आहे. एका पडत्या काळामध्ये त्याने मला खूप सपोर्ट केला आणि आजही जितेंद्र परब मुंबईत असतात, त्यांचा खूप सपोर्ट आहे. त्यामुळे कुटुंबाशिवाय, सपोर्टशिवाय हे सगळं शक्य नाही आहे. हे आता भाग झाला तुमचा फॅमिलीचा. मग इकडे तुमचे जे आता वेगवेगळे आश्रम वेगवेगळ्या जाग्यावर चालू आहेत, त्याच्यात पण काही कर्मचारी असतील किंवा तुमचे जे सहकारी असतील जे तुम्हाला मदत करतात, तसे इकडे गोव्यामध्ये कोण आहेत असे जे तुम्हाला सपोर्ट करतात? मुंबईमध्ये जो आम्हाला सपोर्ट मिळाला चव्हाण काका, संतोष पुजारे, किसन भाऊ, या सुप्रिया कैलासवासी सुप्रिया ते वेंगुर्लेकर यांचा सपोर्ट मिळाला. तर बाकी आमचे सहकारी बरेच आहेत. पण विशेष म्हणजे भाईदास माई, आरती वांगणकर, सचिन, देऊ सावंत, आशिष कांबळे, विजया कांबळे, नीता गावडे, इथे प्रसाद आंगणे आहेत, अजय गांगुर्डेकर, देवदास, नरेश आंगणे, उदय कामत, ही मोठी टीम अशी आहे. एक 45 ते 50 लोकांची टीम पाठीशी उभी आहे, म्हणजे सेवा देणारी. आणि गोव्यात येण्याचं जसं आता नरेश जातीय सर आहेत, तुम्ही स्वतः आहात आम्हाला मदत करणार आहे, तसं संदेश बुरिये सर, पूनम बुरिये मॅडम, आनंददादा तिरोडकर, पारेश खानोलकर, काका खेडेकर, संदेश बारजणकर सर, उदय देसाई सर, गर्दे सर, अशी मोठी टीम अशी आम्हाला की काका प्रभू देसाईसारखी माणसं अशी मिळाली की चला गोव्यात एक काम सुरू करूया, आम्ही आहोत सपोर्टला. आणि 11 मेला आम्ही ठरवलं 1 महिन्यात आश्रम सुरू करणं तेवढं इझी नव्हतं. 18 जून हा एक क्रांती दिवस आहे गोव्याचा, म्हणून आम्ही तो 18 जूनला सुरू करण्याचं सपोर्ट. पुढे आता तुमचं एवढे तुम्ही आता करतात, त्या निराधार बांधव जे आम्ही पण बघतो, कारण आम्ही आता रस्त्यावर जातो, कधी बस स्टँडवर इकडे तिकडे, म्हणजे असे खूपसे असे निराधार लोक असतात, त्यांची परिस्थिती खूप वाईट असते, त्यांना जखमा झालेल्या असतात. मग ते काही थोडे एवढे उग्र असतात की थोडे त्यांच्या जर तुम्ही हातसुद्धा लावायला तिकडे गेला, काही बोलायचा सुद्धा प्रयत्न केला त्यांच्याशी,
तर ते थोडे उग्र होतात, मारायला येतात काही. अशा वेळी तुम्ही काय तशा निराधार बांधवांना, तशा माणसांना तुम्ही कसे काय हँडल करतात? कारण नेहमी कारण कसं असतं की त्या निराधार लोकांना दुसऱ्यांच्या सहवासाची सवय नसते. एक एकदा ते मोठ्याने ओरडतात, मारायला येतात. असा काही अनुभव तुम्हाला आला आहे का याच्या आधी? नाही, एखाद दुसरा अनुभव म्हणजे जास्त मनोरुग्ण अटॅक केला असेल तर. बाकी सावधगिरी पाळलं तर एक तर लोकांच्यात गैरसमज झालेला आहे की जशी सापाची भीती होती तशी या निराधारांची भीती मनात एक लोकांच्या झालेली आहे की ते रस्त्यावरचे आहेत, ते आम्हाला दगड मारतील, ते मनोरुग्ण आहेत, ते ड्रिंक करतील, ते ड्रिंक करतात, ते आमच्या वस्तू चोरी करतील. पण ते पण माणसंच आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही माणूस म्हणून त्यांचे संवाद साधल्यानंतर लगेच ते त्यांना समजतं तुम्ही कोण बोलताय, तुम्ही कोण आहात, त्यांची भूमिका काय आहे. एकदा समजल्यानंतर काही नाही. आणि जखमांचं म्हणाल तर असं आहे की ज्याला शारीरिक वेदना आहेत त्याला मानसिक वेदना असतात, ज्याला मानसिक वेदना शारीरिक वेदना असतात. म्हणजे जखमा ज्यांना शारीरिक असतात ते खूप असे हातापायामध्ये किडे असतात, डोक्यातले किडे असतात, ते आम्ही ते जखमात ते साफ करता करता अर्धा अर्धा एक एक किलो आम्ही आमच्या हाताने साफ करतो आणि ते स्वच्छ आंघोळ दाढी करून त्यांना घेऊन येतो. किंवा मनोरुग्ण जे स्त्रिया दिसतात काही खूप अस्वस्थ व्यवस्थित भेटतात, आमच्या महिला कार्यकर्ते जाऊन स्वच्छ आंघोळ करून घेऊन येतात. हा जो एक समज झालेला. महिला गरोदर पण असतात. हो हो हो, गरोदर महिला असतात त्यावेळी आम्ही पोलीस स्टेशन्स किंवा त्यांच्या सगळ्या टेस्ट करूनच सगळ्या सिस्टमॅटिक प्रोसिजर पूर्ण करूनच आम्ही ॲडमिशन देतो. म्हापशामध्ये एक आम्ही एक निवडलं आणि आता तिथल्या प्रथम नागरिक वांगणकर मॅडमनी पण सपोर्ट करायला सुरुवात केली आम्हाला त्या महानगरपालिकेच्या मार्फत. त्यामुळे म्हटलं म्हापसा हे काही बरेचसे मुख्य सिटी आहे, लोक पर्यटक येतात, लोक बघतात, जे ड्रिंक केलेले आहेत ते आमच्याकडे बरेच बांधव हे म्हापशातले आहेत की जे दारूपण पडलेले होते 10-10, 12-12 वर्ष, दिवसातून 10 ते 12 वेळा ते क्वार्टर प्यायचे. पण ते मन असं आहे की ते ठरवल्यानंतर सोडावंच लागतं. आणि त्या दृष्टीकडून आम्हाला डॉक्टरांचाच खूप सपोर्ट्स आहे. कुडाळला डॉक्टर रवींद्र जोशी आहेत, डॉक्टर परब आहेत, डॉक्टर धुरी आहेत, रुपेश धुरी आहेत, डॉक्टर कौस्तुभ लेले आहेत, डॉक्टर प्रियंका सहस्रभोजने आहेत, डॉक्टर रुपेश पाटकर आहेत. हे सायक्रॅटिस्ट, बाकी जनरल फिजिशियन्स. आत्ता इथे पण जी डॉक्टरची टीम बऱ्यापैकी आम्हाला एक सपोर्ट करत आहे. सर बरोबर, म्हणजे तुम्हाला सगळ्यांकडून सहकार्य मिळतं. आणि आम्ही गाव सोडून येलो आणि स्कूल फेल झालं त्यांना गावान पावलो, गोव्यान पावलो. त्यांना आम्ही हेल्पराचे काम करतलो आणि करून आम्ही सर्व पिऊन काम करतलो आणि पैसे करतलो. आणि मडगाव वास्को पावलो आणि नंतर पणजी पावलो आणि म्हापसा पावलो. म्हापसा 30 वर्सां काडलो आणि भरपूर टायट जातलो, पितलो, खंय तर न्हिदतलो, खंय तर जेयतलो आणि कोणी जेवण हाडून दितलो. चिकन बिर्याणी, भात, डाळ भात हाडून दिताले. नंतर सोरो पिवपाक स्टार्ट जालें भरपूर. आणि एक दिवस संदीप सर म्हणून आमकां येयलो आनी उठयले. बाबा हांगा काय करता, तुमकां हांगा रस्त्यार न्हिदून काय करता, तुमकां टके दिता, कॉड दिता, सगळे फॅन बीन लावून दिता, जेवण दिता, 2 पाटी जेवण दिता, 2 पाटी च्या सगळे दिता, नाश्ता बिटा, बरें भशेन राव मरे अशें म्हणलें. आनी म्हाजे खाड वाडलेले, केस वाडलेले, सगळे तेणेच काडलो. आनी मागीर न्हांवपाक चल मरे बाथरूम. ना म्हाजे कडेन पयशे ना सर म्हणलें. तूं कित्याक भिता, म्हाजे कडेन आहा ना मरे पयशे, तूं कित्याक भिता. आनी कपडे ना सर. अरे तूं भिता कित्याक, न्हांव. आनी तेणे हात लावन बरे भशेन साबण लावन न्हावयलो. बरे भशेन आमकां खावपा पिवपा दिल्ले आनी गाडयेन बसयले, हाडयले. आनी हांव गाडयेन देंवता आनी सकयल येवपाक म्हाका जायना. आनी म्हाका आमची देव भाशेन असो दवरून हाडलो. म्हाका हाडलो, भितर गेलो आनी जेवण वाडलें आनी जैना आसली. सर अशें आसा न्हू, निटर आसा, नाका म्हणटा, इतलें जेयलें सोडलो. आनी देव भाशेन हांगा येयलो म्हाका बरे भाशेन. म्हाका काय याद येयना, काय ना. खावपा पिवपा बरें दिता, च्या दिता, नाश्ता दिता, जेवण दिता, सगळें दिता. आनी काय ना. आनी टेन्शन ना आमकां हांगा येवन. आनी सोडलो सोरो. जुलय 4 तारखेर सोडलो. आजून पासून म्हाका उगडास येयना. पण काम करपाक हांगा उमेद येता. हांव सरा सांगता, प्रसाद सर मेळना आनी तो मेळना आमकां, तेज्यान मेन. आनी सगळे आमकां कांयच त्रास दिना.
आम्ही गॅरंटीड देता. माझे नाव प्रसाद. फाटली 4 वर्सां हांव जीवन आनंद संस्थेन काम करता. सराचें काम पळोवन म्हाका बरें दिसलें. एकदम तेच्या वांगडाच रावता हांव, तसोच तेच्या वांगडाच आसता. आनी हांगासर येयल्या उपरांत गोंयान आमकां रोटरी क्लब बिचोली, त्याच्या उपरांत लायन्स क्लब, सम्राट क्लब आनी व्हायब्रंट समुद्र म्हणून अभिजीत सावंत सर आसा, तेंचे आमकां खूब सपोर्ट मेळ्ळो. आनी बाकी सगळे आसा, संदेश सर, पूनम मॅडम आसा, गर्दे सर, यांचे आमकां फूल सपोर्ट आसा. नरेश सर आसात, दाती सर आमकां केन्नाय असो फोन करता की कितें जाय हेल्प तर तुमी सांगा म्हणून. तेका लागून आमकां हांगा काम करपाक आतां बरें दिसता की हांगासर म्हटल्यार सपोर्ट इतलो आसा की केन्नाय आमी कितें जाय आमकां तर केन्नाय फोन करता जाल्यार घेवन येता ते. तशेंच हांगासर पुष्पा काकू म्हणून लागीं आसा आमच्या, ती आमकां बरो सपोर्ट करता. तशें आमचें काम आतां तेका लागून, सपोर्टाक लागून काम बरें चलता. तुम्ही त्या निराधार बांधवांचं, आम्ही आता खूपशी अशी माहिती, पूर्व माहिती तुमच्याबद्दल मिळवली होती. त्याच्यात आम्हाला असं कळून आलं की तुम्ही त्या निराधार बांधवांबरोबर चक्क रात्री त्यांच्यासोबत झोपतात तिकडे रस्त्यावर. ते कसं काय शक्य होतं तुम्हाला? एक रात्र त्यांच्याबरोबर झोपून मग तुम्ही दुसऱ्या दिवशी त्यांच्याशी बोलून वगैरे त्यांना मानसिक तयारी करून आश्रमात आणतात. म्हणजे आम्ही असं पूर्व माहिती आम्हाला मिळाली. हो, ते बरेच वर्ष असं चालू आहे. ते भाषेतच असं नाही, कारण ते मुंबईत पण. खरंच सांगते तुम्हाला संदीप सर, ॲक्च्युली ते सोपं नाही आहे. कारण निराधार बांधवांसोबत रात्रीचं त्यांच्यासोबत झोपणं, त्यांच्या जे वेदना आहेत त्या स्वतः तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत. ते कसं काय शक्य होतं तुम्हाला? कसं असतं की ज्या देशात जावे तसं त्यांचा वेश करावा लागतं. जोपर्यंत तुम्ही त्यांना ॲक्सेप्ट करत नाही आणि त्यांच्याशी जाऊन संवाद साधत नाही, तिथे राहत नाही, त्यांच्याशी झोपत नाही, त्यांच्याशी संवाद साधत नाही, त्यांच्यासोबत चहा पित नाही, तोपर्यंत ते तुम्हाला ॲक्सेप्ट करणार नाही. आणि एवढ्या वर्ष काय असतं की तो कुठेतरी तो टाकलेलाच माणूस आहे समाजाने. कोणी चहा दिले तर चहा पिणार, कोणी वडा दिला तर वडा खाणार, कोणी जेवण दिलं तर जेवण खाणार. अदरवाईज ते भीक मागूनच खातात. आणि कोरोनामध्ये तर त्यांची ते अशी हालत होती की पूर्ण समाजाने नाकारलं होतं. काही जे समाजातले चांगले लोक होते त्यांना जेवण आणून देत होते, पण कोण चहा पिताना तो जवळ आता, ए तू दूर जा, कोरोना हो जाएगा, हे एक निग्लेक्ट समाजातलं होतं. तर अशा लोकांना ॲक्सेप्ट करताना ही सगळी तुम्हाला भूमिका मांडावीच लागते. तुम्हाला त्यांचं होऊनच जगावं लागतं. त्यावेळी त्यांना वाटतं की चला हा आपलाच माणूस आहे, मग चला यांच्यासोबत जाऊया असं. ती त्यामुळे ठीक. आणि हे खूप वर्ष चालू आहे आमचं मुंबईतल्या मुलांसोबत. हो. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला आता पूर्ण वर्षभर झालं, आता हे दुसरं वर्ष आहे, पूर्ण जग हे कोरोनाशी सध्या लढत आहे. अशा वेळी हे जे निराधार बांधव आहेत मागील वर्षभर, त्या कोरोनामुळे त्यांना पण खूप त्रास झाला असेल रस्त्यावर. कारण खूपशी हॉटेलं बंद आहे, खूपशा चित्रपटगृह म्हणा, मग सामाजिक कार्यक्रम ते पण बंद आहेत सध्या. सो त्यामुळे हॉटेलं बंद असल्यामुळे कुठेतरी जे उरलेलं सुरलेलं बाहेर टाकत होते ते कुठेतरी ते निराधार बांधव आपण खाऊन जगत होते. अशा वेळी कोविडच्या वेळी त्यांना पण खूप त्रास झाला असणार आर्थिक. तर त्यावेळी कोविडच्या वेळी तुम्ही किती निराधार बांधवांना मदत केली, म्हणजे आणलं तिकडे? कोविडच्या कालावधी आम्ही बऱ्याच, म्हणजे जे जसं कारण अशा सर्व खूपशा समाजात कंप्लेंट्स झालेलं तुम्हाला आहे. येत असतील कोविडच्या टाइमला. हो. बऱ्याचशा अशा समाजातल्या ज्या घटक होत्या आमच्याकडे ॲडमिशन झाले, किंवा एक गरोदर महिला परंतु अशीच आम्हाला रजिस्ट्रेशनला भेटली. कोविडच्या एकदम 12 ऑगस्ट गेल्या वर्षात आली. मग डिलेवरी झाली. कालच त्या बच्चूचा बड्डे, परवाच बच्चूचा बड्डे, पहिला बड्डे साजरा केला. मुलगी आहे कोकणातले. बऱ्याच महिला आल्या, पुरुष आले की त्यांना गरज होती, समाजाने टाकलं आणि समाजाची एकंदर जगभरात हालत होते. त्या रस्त्यावरचा निराधार आहे, तो कुठे जाणार. मग अशा वेळी आम्ही ॲडमिशन देऊन त्यांच्या काही टेस्ट करून त्यांचं ॲडमिशन दिलं आणि बरेच झाले. आणि एक प्राऊडली सांगतो की आमच्याकडे पण कुडाळच्या आश्रमामध्ये एक
कोरोनाचे संसर्ग होऊन एक 44 पेशंट पॉझिटिव्ह झालेले. अरे बापरे. पण आम्हाला गव्हर्नमेंटचा सपोर्ट, माझे सगळे सहकारी आणि जे देणगीदार आहेत त्यांच्या सपोर्ट्समुळे आम्हाला काही एकही ऑफ झाला नाही. काही बेडिडन मुली होत्या, सगळे ते कोरोना बाधित होते बाधित. ते सगळे पूर्ण बरे झाले, बरे झाले. व्यवस्थित आहेत. ओके ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं तुम्ही करता निराधार बांधवांसाठी, ते पुढे आता तुमचं ध्येय काय आहे? म्हणजे तुम्ही नेमकं आता निराधार बांधवांसाठी एवढं कार्य करतात, पुढे तुमचं ध्येय काय आहे? एकच उद्दिष्ट आहे की हे जे बांधव आहेत ते नुसते गोव्यातच नाही, भारतभर नाही, जगभरात आहेत. आणि हा पण एक समाजाचा भाग आहे. जसं बाबा आमटेंनी कुष्ठरोगांसाठी काम केलं, तर आपणही हा एक विषय घेऊन पुढे जावं आणि हे काम करावं, आणि जगभरात पोचावं ह्या कामाच्या मार्फत. आणि त्यांच्याप्रती लोकांची ज्या जाणीव आहेत, जागृती आहेत, संवेदना आहेत, त्या जाग्या कराव्यात. आणि ह्या बांधवांचं कुठेतरी प्रॉपर पुनर्वसन करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्न करणं. आणि आम्ही विशेष सांगायचं म्हणजे आम्ही कोकणात एक 5 एकर आता भातशेती यांच्या माध्यमातून गोशाळा आहे, म्हशीपालन आहे, पेपर बॅगा बनवतो, असे विविध उद्योग यांच्या मार्फत आम्ही करत असतो. त्यांचं पुनर्वसनाचा एक मोठा व्याप आमचा सुरू आहे सगळ्या गोष्टीमध्ये. आता हे महाआश्रयगृह जो आहे त्याच्यात तुम्हाला आता फक्त कुठेतरी लिमिटेड लोकांना भरावं लागतं, जास्त लोक भरता येत नाही. उद्या जर गोव्यात जर संख्या वाढली तर त्यांची व्यवस्था तुम्ही कशी काय करणार? बघूया, गव्हर्नमेंटशी बोलणं चालू आहे आता. म्हणजे सरकाराकडून काही तुम्हाला गोव्यातील सरकाराकडून काही तुम्हाला मदत मिळाली आहे का? म्हणजे कोणी अप्रोच झाला का सरकारातर्फे? आत्ता आम्ही गोवा रजिस्ट्रेशन केलेलं आहे जीवन आनंद संस्थेच्या नावाने, आणि सरकार पातळीवर आम्हाला मदत मिळेल आणि मिळत आहे. अपेक्षा आहे की गोवा हे खूप चांगले संवेदनशील माणसं इथे आहेत आणि त्यामुळे मदत मिळेल याची अपेक्षा आहे मला. कारण जागा मोठी असेल तर अधिक चांगल्या प्रकारे काम करता येईल, या लोकांच्या हाताला काहीतरी काम देता येईल आणि स्वावलंबी बनता येईल. जे आता लोकांच्या देणगीवर आहोत ते स्वावलंबी बनता येईल. तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं संदीप सर. आणि इकडे आमची टीम पूर्ण आता आलेली आहे. या निराधार बांधव तुमच्या मागे बसलेले आहेत, आम्हाला दिसत आहेत. तर हे आशिल्ले संदीप परब जीवन आनंद संस्थेचे. आज प्रुडंटाची टीम मुद्दम हांगा महाआश्रयगृहान आयल्यात ओपा खाणेपार हांगा. तर असे खूपशे कमी लोक, म्हणजे ताणी आता उल्लेख केल्लोच आसा, प्रकाश बाबा आमटे आमी सगळे वळखतात, मदर तेरेसा आमी सगळीं जाणां जाणात. अशी त्या काळार ताणी खूप खूप काम केलें, निराधारां खातीर, अनाथां खातीर खूप काम केलें. आणि आयच्या काळात सुद्धा असे लोक असतात हे खूप कमी जाणांक खबर आशिल्लें. आणि संदीप परब हे तांकां मेळत जाल्यार खरेंच अशें पळयल्या उपरांत दिसना की तांची राहणीमान सुद्धा खूप सादी आसा, तांकां पळयतकर अजिबात दिसना. पूण खरेंच ते खरें म्हळ्यार निराधारांचे देवदूत अशें म्हणत जाल्यार अतिताय जावचें ना. आमी तांचे कडेन मेळ्ळी, ते आमचे कडेन उलयले. प्रुडंटाची पुराय टीम आज तांकां शुभेच्छा दिता आणि तांचे फुडें तांचें कार्य बरे रितीन चलचें. आणि पुराय गोंयकारां लागीं आमी मागतात की मुद्दम हांगा जीवनानंद संस्थेक येवचें आणि तांकां मदत करची. कारण निराधारांचो आधार हे संदीप परब स्वताच्या हाजेर खुबशे सहकार्यांक घेवन करतात. तर परत एकदा प्रुडंटाच्या पुराय टिमी वतीन तुमचे खूप खूप उपकारी आसा संदीप परब सर. देव बरें करूं. थँक्यू. This program was sponsored by BPL Happy Little Things.